कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। खबर सांगता विष्णू कोळगेकर। घरात बंदिस्त करून दवरलेल्या एक मानसिक व्यक्तीक जनशक्ती वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी बंदमुक्त केले। कारवार जिल्ह्याच्या दांडेली अलूर ग्रामाच्या विनायक सोनसेठ हेमका गृहबंधनातल्यान मुक्त केले। कारवार जनशक्ती वेदिकेच्या सदस्यांनी बंदमुक्त केली घटना घडली। बंदिस्त विनायक हेमका तेमगे कुटुंबाच्या सदस्यांनी शौचालयासारख्या एक खोलीत पायाक सागळ घालून सुमार वर्षपर्यंत गावापेक्षा पयस रानातल्या शेतात एक खोलीत भायर वचूं जायना, कोणाक मेळूं जायना अशा स्थितीत विनायक नरक यातना भोगतेर वर्साची वर्सां जाल्ली। जाल्यार ही खबर कोणाक सांगल्यार जिवांशी मारची धमकी कुटुंबान घायली अशें कळून येयला। स्थानिकाल्या माहिती प्रकारे कारवार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नायक हेमी तेमगेल्या कार्यकर्त्यां मार्फत SP, DSP हेमचे कडेन ह्या विशयाचेर पत्रव्यवहार करून पोलीस सुरक्षा घेवन दांडेली तहसीलदार शैलेश परमानंद हेमगेल सहकार्यान अखेर विनायक सोनसेठ हेमका बंधन करून दवरिल्ल्या घटनास्थळार पावन सत्य परिस्थिती पळोवन अखेर विनायक हेमका बंदमुक्त करूंक यशस्वी जाले। विनायक हेमगेलो बापूय पोस्ट खात्यात नोकरी करतना अकस्मात मरण येयल्यान अनुकंप आदाराचेर तेगेली नोकरी विनायक हेमका पोस्टमन म्हूण मेळिल्ली। फाटी एक वेळा गांवच्या कोबवाच्या शेताक उद लायिल्लो आरोप दवरून कुटुंबाच्या लोकांन विनायकाक बंदिस्त केल्ले। विनायकाल्या नांवार सुमार 25 एकर जमीन आसा अशें कळून येयला। मात्र मानसीक अस्वस्थ आशिल्ल्या विनायकाक साखळीत बांदून दवरून आनीक अस्वस्थ केल्ले। ल्हानशा खोलेत अगदी दयनीय हीन परिस्थितीत पिवूक आनी स्वच्छतेक फक्त एक रंगाच्या डब्यात उदक दवरून जनावरांपेक्षा हीनपणाची वागणूक दिल्ली। तेका एक वेळेचे जेवण दिताले अशें कळून येयला। विनायक हेमका ताबडतोब दांडेली आस्पत्रेत दाखल करून पुढील उपचारासाठी कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत उपचार चलता। अखेर दयनीय स्थिती आशिल्ल्या विनायकाक जीवनात उजवाडाची दिशा जनशक्ती कार्यकर्त्यांनी दाखयली। विनायकाला आरोग्याची खबर घेऊक जिल्हा आस्पत्रेत एडिशनल SP कृष्णमूर्ती आणि DYSP P शिवानंद हेमी भेट देऊन विनायकाली विचारपूस केली। यल्लापूरच्या अरबैल घाट धबधब्यार अकस्मात पावसाच्या उदक वाढन प्रवासी मध्येच अडकले। अखेर पोलीस आणि रान खात्याच्या कर्मचाऱ्यांनी रक्षण केले। जून जुलै महिनो म्हटलं की प्रवाशाक ओढ लागतात धबधबा वीक्षणाची, पण या धबधब्यार सुरक्षतेन वागची गरज असा, ना तर अनाहुत घडचो संभव उरता। कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर तालुक्याच्या अरबैल घाट धबधब्याचेर वीक्षणाक येयले हुबळी मेडिकल कॉलेजाचे 5 विद्यार्थी मौजेसाठी धबधब्याच्या उदकाच्या तळ्यात उतरले तेन्ना अकस्मात पावसान उदक वाडिल्ल्यान उदक भरून 3 प्रवासी ह्या व्हळाच्या उदकात मधोमध आशिल्ल्या झाडाक धरून शिरकून रावले। अखेर उदक कमी जाता जाता ह्या अडकून आशिल्ल्या 3 प्रवाशांक अरण्य खाते आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी सुरक्षित रक्षण केल्ली घटना घडली। गाड़ी तो नाना होते ನಮ್ಮ ಕಡೆಗೆ ಒಂದರ ನಾವು ಗಾಡಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಯಾವ ಹುಬ್ಳಿಯನ ಎಷ್ಟೇ ಮಾಡ್ತಾರೆ ಡಾಕ್ಟರ್ಗಳು ಎಷ್ಟೇ ಮಾಡ್ತಾರೆ ಡಾಕ್ಟರ್ ರಿಸ್ಕ್ ಹೋಗ್ತಾರೆ ರೀ ಡಾಕ್ಟರ್ ರಿಸ್ಕ್ ಹೋಗ್ತಾರೆ ನಿಮಗಿರೋದಿಲ್ಲ ನಿಮಗಿರೋದಿಲ್ಲ ಎಕ್ಸಿಮ್ ಅವ್ರು ಅನೇ ಬರೋಣ ಅಲ್ಲಿ ಏನದಲ್ಲ ಬನ್ನಿ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಕೈ ಮಾಡಿದಾನೆ ಆ ಕೆಂಪು ಸ್ಟೇಷನ್ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಪಾಸ್ ಹಿಡ್ದಾನ ಅದನ್ನ ಅವರನ್ನ ಬಿಟ್ಟು ನಾನು ಬಂದಿರ್ತ ಹಾಕೋಣ ನನಗೆ
ಈಗ ಪಾರ ಬಿಟ್ಟವ್ರು ನಾನು ಬಗ್ಗೆ ಏನಾದ ನಾ ಬಂದಾಗ ಬರೀ ಒಂದು ಹರಿ ಬೀಳ್ತಿತ್ತು ನಂಗೆ ಮಾನಸಿಕಾಯ ನಾ ನೀರು ಬರೋದು ನೋಡಿದ್ರೆ ಏಕದಮ್ಮ ಬಂದಾಗ ಇಷ್ಟ ನೀರಿತ್ತು ಇಷ್ಟೇ ತಣ್ಣೀರದು ಇಷ್ಟ ನೀರಿತ್ತು ನಾ ಬಂದಾಗ ಇಷ್ಟ ಇತ್ತು ನಾ ಬಂದಾಗಿದ್ದ ಮಳಿ ಬಂದ ಒಂದು 10-15 ನಿಮಿಷ ನೋಡೋಣ ನಾವು ಬಂದ ಮಳಿ ಬಂತಲ್ಲ ಬಂದ ಅದು ಮಳಿ ನೀರು ಅವಾಗಿತ್ತು ಏನು ಬಂದ್ ಮಾಡಿ ಬಾಲ್ಸಲ್ಲಿ ಬರೋದು ಬಂದ್ ಮಾಡಿ ಬಿಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲರೂ ಒಬ್ಬರೇ ಒಬ್ಬರೇ ಹೋದಾರ ಲೇಡೀಸ್ ಇಬ್ರು ಬಂದ್ರಲ್ಲ 4 ಬೆಟ್ಟ ವೆಲ್ ಎಲ್ಲರೂ ಹೋಗ್ರಿ खबरी सांगता हरीश नाईक. हिंदू प्रौढशाळेत गुरुपौर्णिमा साजरी. कारवारच्या प्रतिष्ठित हिंदू प्रौढशाळेनं 25 वर्षा पूर्ण केल्या निमित्तानं आणि गुरुपौर्णिमा साजरी करचे खातीर पाठपूजा कार्यक्रम पालकांसाठी आयोजित केलं. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यान भरतनाट्यम, प्रार्थना, गुरुवंदना गीत आणि भ्रमरची वेदव्यास हेमका आरती कन केली. मुख्य अतिथी म्हणून मान्य नरेंद्र देसाई सरोजा बाळ मेमोरेबल चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष उपस्थित आशिल्ले. तेमी सांगले की मनुष्य गरीब जन्मायला हरकत ना, जाल्यार तेमगेले संस्कार श्रीमंत उरूं जाय अशें सांगते तेमी पालक आणि गुरु बद्दल उलोवप केले. सेंट मिलाग्रिस कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष श्री जॉर्ज फर्नांडीस आणि तेमगेली बायल हेमी पालकांचे महत्व आणि विद्यार्थ्याचे कर्तव्य ह्या विषयाचेर उलोवप केले. या कार्यक्रमाचे स्वागत हिंदू प्रौढशाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण राणे हेमी केले. शिक्षक श्री संतोष शेठ हेमी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली आणि शिक्षिका वनिता शेठ हेमी कार्यक्रमाचे निवेदन केले. सुमार 50 पेक्षा अधिक पालकांनी या कार्यक्रमात भाग घेतलो. विद्यार्थ्यांनी पालकांक आरती केली, त्यांचे पाय धुवून आशीर्वाद घेतले. शाळेतले सगळे विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग हजर राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. संशयित आरोपी प्रशांत मनोहर सुधीर हांका रामनगर पोलिसांनी केली अटक. कारवार शाळेतल्या विद्यार्थ्याक मारपीट करून कोयतेन जीव मारची धमकी दिल्ल्या संशयित आरोपी प्रशांत मनोहर सुधीर हांका रामनगर पोलिसांनी अटक करून हळियाळ हांच्या उपकारागृहात धाडला. 21 जूनाक सांजेर रामनगर हिंगा संशयित आरोपी प्रशांत सुधीर हेमी एक अल्पवयीन भुरग्याक मारपीट करून कोयतेन जीव मारची धमकी दिल्ली. हो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अल्पवयीन भुरग्याल्या बाप्पायन 13 जुलयाक रामनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर संशयित आरोपी प्रशांत सुधीर फरार आशिल्लो. तांकां बुधवाराक रामनगर हिंच्यान अटक करून हळियाळच्या उपकारागृहात दवरला. बाबा सांग की रे हे मारता बघ त्यांच्याकडे पैसे असते कोण व्हिडिओ भारत मातेक फुलां अर्पण करणं. भारतीय जनता पार्टी उत्तर कन्नड जिल्हा कार्यकारिणी सभेचा शुभारंभ. कारवार भारतीय जनता पार्टी उत्तर कन्नड जिल्हा कार्यकारिणी सभेचा शुभारंभ भारत मातेक फुलां अर्पण करून केलो. ह्या वेळार राज्य भाजप उपाध्यक्ष श्रीमती रुपाली एस नाईक, जिल्हाध्यक्ष एन एस हेगडे, कुमटा आमदार श्री दिनकर शेट्टी, माजी आमदार शिवानंद नाईक, मुख्य सरचिटणीस गुरुप्रसाद हेगडे, प्रशांत नाईक, शिवाजी नरसानी, राज्य प्रवक्ते हरिप्रसाद कोणेमणे तसेच जिल्हा पदाधिकारी, मंडळ अध्यक्ष, मुख्य सरचिटणीस, जिल्हा मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम. ಶ್ರೀಮತಿ ರೂಪಾಲಿ ನಾಯ್ಕರು ಮಾಜಿ ಶಾಸಕರು ಕೂಡ ಹೌದು. ಅವರನ್ನು ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಕುಟ್ಟ ಮಂಡಳದ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಅವರಿಗೆ ವರ್ಷಕ್ಕೆ 6,000 ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದರು. ಅದನ್ನು ಸಹ ಯಾವುದೇ ಪ್ರಚಾರ ಇಲ್ಲದೆ 6,000 ರೂಪಾಯಿನ ಪ್ರತಿ ಏನು ಮಾಡಿ ಅದರಲ್ಲಿ ಸಕ್ಸಸ್ ಆದ ನಂತರ ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ चिखलकाल्याची सुवर्ण संधी. कारवारच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हांगा छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ सदाशिवगड हेवी आयोजित करतात टग ऑफ वॉर. चिखलकालो सीझन 3 म्हटल्यार चिखलात राजवटची स्पर्धा. ही स्पर्धा आयतवार 20 जुलै 2025 दिसाक सकाळी 9 वाजता असून नावा नोंदणी करची अखेरची तारीख 19 जुलै 2025 सांजेर 6 वाजतापर्यंत असतली. स्पर्धेचे नियम आणि अटी. पंगडाच्या नाव नोंदणीसाठी ₹1000 फी. एक पंगडात 8+4 12 खेळाडू उरतले. खेळाडू मात्र उत्तर कन्नड जिल्ह्याचे आणि गोय राज्याच्या व्याप्तीचेच असूक जाय. विजेत्याक ₹30,000 नगद आणि ट्रॉफी. उपविजेत्याक ₹15,000 नगद आणि ट्रॉफी. निर्णय कालो निर्णय अंतिम उरतलो. नावा नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी सोहन 8197492930 साई 9632970956 या नंबराचे संपर्क करतो. स्पर्धे दिवस स्पर्धकासाठी आणि वीक्षकासाठी दनपारच्या जेवणाची व्यवस्था असा हेची नोंद घेवची. जागो अस्नोटीच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूर हांगा. मुनगोड बस डिपोचे आज आमदार शिवराम हेबार हेमगेल हातीन उद्घाटन. कारवार. आमदार शिवराम हेबार हेमी मुनगोड शहरातल्या हुबळी रस्त्यावेल्या बस डिपोत बसवाक पुदकन मुनगोड बस डिपोची कारवाई सुरू केली. डिपोच्या आवारात आयोजित केलेल्या सभेचो शुभारंभ तेमी झाडाक उदक घालून केले आणि उपस्थित असलेल्या लोकांक उद्देशून भाषण केले. या वेळार गॅरंटी योजना अंमलबजावणी समितीचे जिल्हाध्यक्ष सतीश नाईक, माजी आमदार VS पाटील, KPCCचे सदस्य विवेक हबार, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कृष्णा हिरेहळ्ळी, माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर गुडियाळ, जिल्हा परिषद माजी सदस्य रविगौडा पाटील, तालुका गॅरंटी योजना अंमलबजावणी समितीचे अध्यक्ष RR हिरेमठ तसेच नगर परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, स्थायी समिती अध्यक्ष, सदस्य आणि अधिकारी हजर आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान. निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.